पहिल्या खंडात आपण पक्षी आवाज का आणि कसा करतो हे पाहिले. आता आपण या आवाजाचे उद्देश आणि त्यानुसार त्यांचे प्रकार याची माहिती सोदाहरण घेणार आहोत. प्रत्येक सजीव संपर्कासाठी कोणते ना कोणते साधन वापरीत असतो. आता हेच पहा ना, लाल चुटूक फुलांनी डवरलेलं काटेसावरीचं झाड, आकर्षक रंग आणि सोबत मधुरसाचा ठेवा. हा वृक्ष थोडेच तुमच्या आमच्यासाठी बहरतो? खचितच नाही. त्याची ही जाहिरातबाजी चालू आहे, कीटक आणि पक्ष्यांना आकर्षित करण्यासाठी. त्यांना आमिष म्हणून मधुरसाचे रसपान पण आयोजित केले आहे. हा झाडाचा दानधर्म म्हणायचं की काय? कीटक आणि पक्ष्यांना मधुरसाच्या रूपाने अन्न जरूर मिळेल, पण ते घेताना ते फुलांचे परागकण वाहून नेतील आणि त्यांची वंशवेल वाढत राहील. ही भाषा वृक्षवेलींची सांकेतिक. सुंदर पिसारा, सुरेल आणि काही वेळा चित्रविचित्र आवाजांनी पक्षी एकमेकांशी, जात बांधवांशी, काही प्रसंगी प्राण्यांशी संवाद करतात. पक्ष्यांच्या आवाजाच्या उद्देशानुसार आवाजाचे काही ढोबळ प्रकार केले जातात. त्याची आपण ओळख करून घेऊया. ब्रीडिंग कॉल किंवा सॉंग. विणीच्या हंगामात म्हणजे घरटी करण्याच्या काळात पक्षी विशिष्ट प्रकारची साद घालतो. ही साद अपवाद वगळता नर पक्षीच घालतात. त्याचा उद्देश घरटी बनवण्याच्या परिसरावर आपला हक्क सांगणे आणि मादीला आकृष्ट करणे असा असतो. जो नर जास्तीत जास्त वेळ साद घालतो आणि ज्याच्या गाण्यात विविधता असते, अशा नरास मादी वश होते. एखादा नर जास्त वेळ गाऊ शकतो, याचा अर्थ त्याने निवडलेल्या परिसरात याला कमी वेळेत भरपूर आणि पौष्टिक अन्न मिळते असा होतो. म्हणजे होणाऱ्या आपल्या बाळांना सकस आणि भरपूर अन्न मिळेल याची खात्री मादीला पटते. असा रोखठोक विचार मादी पक्षी करते. म्हणूनच नर पक्षी या काळात सुरेल गातात. काही पक्ष्यांना विणीच्या हंगामात त्या काळापुरता कंठ फुटतो. याचे परिचित उदाहरण म्हणजे कोकिळ आणि दयाळ. विणीचा हंगाम संपताच त्याच्या आवाजाची गरज संपते आणि त्याचा कंठही जातो. विणीचा हंगाम म्हणजे घरटे करण्याचा काळ. या काळात घरट्यासाठी सुरक्षित जागा, अन्नाचा पुरवठा अशा मुख्य गोष्टी अनुकूल असतात. हा कालावधी भौगोलिक ठिकाण, ऋतू, हवामान आणि पक्ष्यांच्या जातीनुसार वेगवेगळा असू शकतो. या आवाजाचे उपप्रकार सॉंग म्हणजे गाणे आणि कॉल म्हणजे साद असे केले जातात. कॉल किंवा साद याची रचना साधी आणि सोपी असते, तसेच ते एकसुरी असतात. आता हा कोकिळचा आवाज. याला आपण निश्चितच गाणे म्हणू, कारण कोकिळ गातो असे आपण म्हणतो. पक्षीशास्त्रानुसार हे गाणे नसून साद आहे, कारण एकच सुरावट पुन्हा पुन्हा गायली जाते. याचे आणखीन एक परिचित उदाहरण म्हणजे तांबट. सॉंग किंवा गाणे हे रचनेत थोडे क्लिष्ट, विविध सुरावटींचे आणि सुरपट्ट्यात असते. कावळा काळा आणि कोकिळाही काळी. मग या दोघात फरक तो काय? सुभाषितकार काय म्हणतो ते पहा. काकः कृष्ण पिकः कृष्ण को भेद पिक काकयो वसंत समये प्राप्ते काकः काकः पिकः पिकः.